फ्रेंड्स, छायाज किचनमध्ये आपल्या सर्वांचे खूप खूप स्वागत आहे। आज मी झटपट बनणारी टेस्टी अशी रेसिपी तुमच्यासोबत शेअर करणार आहे। चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया। आज आपण पनीर मसाला बनवणार आहोत। येथे मी पनीर घेतलेला आहे। सुरुवातीला आपण पनीर फ्राय करून घेऊ। पॅनमध्ये मी 2 पळी तेल घालून घेतलं आहे। तेल छान गरम झालं आहे। आता यामध्ये आपण पनीर घालून घेऊया। आता यामध्ये मी थोडं लाल मिरची पावडर घालून घेत आहे आणि थोडं मीठ घालून घेऊ आणि याला पनीरला छान दोन्ही बाजूने छान परतून घेऊया। दोन्ही बाजूने मी पनीर छान फ्राय करून घेतला आहे। आता काढून घेऊया। पनीर फ्राय केलेल्या पॅनमध्येच मी 1 पळी तेल घालून घेतलं आहे। आता यामध्ये मी कांदा घालून घेत आहे। 2 मीडियम साईजचे कांदे मी इथे उभे कट करून घेतले आहेत। कांदा छान आपल्याला ब्राऊन होईपर्यंत परतून घ्यायचा आहे। 2-3 मिनिटांनंतर पाहू शकता कांदा छान ब्राऊन झालेला आहे। आता या कांद्यामध्येच मी 2 मीडियम साईजचे टोमॅटो कट करून घेतले आहेत। टोमॅटो पण घालून घेतला आहे। हे पण छान परतून घेऊया। दोन मिनिट टोमॅटो पण छान परतून घेतला आहे। आता यामध्ये मी 4 हिरव्या मिरच्या घालून घेत आहे। 7-8 लसणाच्या पाकळ्या घालून घेऊ। अर्धा इंच आलं, कोथिंबीर घालून घेऊ। 1 चमचा लाल मिरची पावडर, 1 चमचा धने पावडर आणि थोडी हळद। आता हे छान परतून घेऊया आणि यावर झाकण ठेवून 2 मिनिट मसाले छान शिजून घेऊ। दोन मिनिटं झालेली आहेत। मसाला छान परतून झाला आहे। आता इथे मी गॅस बंद करून घेत आहे आणि हा सर्व मसाला मिक्सर जारमध्ये काढून घेत आहे। मसाला थंड झाल्यानंतर याला वाटून घेऊया। यात पाणी न घालताच मसाला वाटून घ्यायचा आहे। पॅनमध्ये मी 2 पळी तेल घालून घेतलं आहे। मसाला इथे मी थंड झाल्यानंतर त्याची फाईन पेस्ट तयार करून घेतली आहे। यामध्ये पाणी न घालताच मसाला छान बारीक वाटून घेतलेला आहे। आता आपण फोडणी देऊन घेऊ। तेल गरम झालं आहे। आता यामध्ये आपण तेजपत्ता, दालचिनी, इलायची, लवंग हे सर्व घालून घेऊया आणि याला परतून घेऊ। हे छान परतून झालं की यामध्ये तयार करून घेतलेल्या मसाल्याची पेस्ट घालून घेऊ। गॅसची फ्लेम मी इथे मीडियम ठेवलेली आहे। मीडियम गॅस फ्लेमवर मसाला छान परतून घ्यायचा आहे। आता यावर झाकण ठेवून देऊ। 2-3 मिनिटं झाली आहेत। बघू शकता मसाला येथे मी छान परतून घेतला आहे। मसाला वाटलेल्या मिक्सर जारमध्येच येथे मी पाणी घालून घेतलेलं आहे। आता ते पाणी आपण यामध्ये घालून घेऊ। यामध्ये मी अर्धा ग्लास पाणी घालून घेतलेलं आहे। आता यावर झाकण ठेवून देऊ। 2-3 मिनिटं झाली आहेत। आता यावरचं झाकण काढून घेऊ आणि यामध्ये आता फ्राय करून घेतलेले पनीर घालून घेऊया। गॅसची फ्लेम कमी करून याला आता आपण शिजून घेऊया। 2-3 मिनिटं झालेली आहेत। आता यामध्ये मी 1 चमचा गरम मसाला घालून घेत आहे आणि कसुरी मेथी घालून घेऊ। बघू शकता पनीर मसाला तयार आहे। आता गॅस बंद करून घेऊ।
बघू शकता टेस्टी असा पनीर मसाला तयार आहे. आता सर्व करून घेऊया. बघू शकता चवीला अप्रतिम असा पनीर मसाला तयार आहे. तुम्ही एकदा नक्की ट्राय करा. आजची रेसिपी तुम्हाला कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा. आवडल्यास लाईक करा आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया अशाच छानशा रेसिपीसोबत.